विठा येथील शिवप्रताप मल्टीस्टेट पतसंस्था ही नेहमीच सभासदांच्या हिताचे निर्णय घेत असते। संस्थेने सभासद कर्जदारास लोन प्रोटेक्शन फंड योजना लागू केली आहे। त्या अंतर्गत कर्जातून केवळ 1% फंड घेऊन कर्ज सुरक्षित केले जाते। त्यानुसार अलसंद येथील सलीम खुद्दबुद्दीन शिकलगार यांनी संस्थेकडून 12 लाख इतके कर्ज घेतले होते, परंतु अकस्मित त्यांना हार्ट अटॅक येऊन झोपेतच त्यांचा मृत्यू झाला। सलीम हे कुटुंबातील कर्ते होते, त्यांच्यावरतीच सर्व कुटुंबाची जबाबदारी होती। त्यांच्या पाठीमागे पत्नी, 2 मुले, आई वडील असा परिवार आहे। अशातच त्यांचा मृत्यू झाल्याने कुटुंबीय हवालदिल झाले होते। त्याचवेळी शिवप्रताप मल्टीस्टेट पतसंस्थेचे कार्यकारी संचालक विठ्ठलराव साळुंखे यांनी सांत्वन भेटीवेळी संस्थेने त्यांचे कर्ज पूर्ण सुरक्षित केले आहे, तुम्ही त्याची काळजी करू नका असा धीर दिला। त्यामुळे कुटुंब नातेवाईक यांनी संस्थेचे आभार मानले। संस्था आमच्या अडचणीच्या वेळी अगदी देवासारखी धावून आली असे उद्गार उपस्थितांनी काढले। यावेळी शिवप्रताप मल्टीस्टेट पतसंस्थेचे कार्यकारी संचालक विठ्ठलराव साळुंखे म्हणाले, संस्थेचे संस्थापक प्रताप शेठ दादा यांनी अगदी शुद्ध हेतू आणि दूरदृष्टी ठेवून संस्था स्थापन केली आहे। गोरगरिबांचा पैनापै सुरक्षित राहिला पाहिजे, याबरोबर शोषित वंचित घटकाला खऱ्या अर्थाने संस्थेचा लाभ झाला पाहिजे। सभासदाने कर्जात गुरफटून राहण्यापेक्षा कर्ज घेऊन उद्योग उभारून प्रगती करावी आणि जीवनमान उंचावावे हा त्यांचा आग्रह असतो। अडचणीच्या काळी अथवा कर्जदार मयत झाल्यास त्याची झळ कुटुंबाला बसू नये, कुटुंब उद्ध्वस्त होऊ नये म्हणून या निधीची उभारणी केली आणि आज अखेर संस्थेच्या वतीने 10 कर्जदारांना अशा पद्धतीचा लाभ मिळाला आहे। यावेळी बोलताना त्यांनी सांगितले की ही योजना सहकारातील सर्व संस्था आणि त्यांचे सभासद यांना लागू आहे। अशा आणीबाणीच्या स्थितीत संस्था व कर्जदार सुरक्षित राहतात अशा परिस्थितीचा विमा उतरवण्याचे म्हटल्यास विमा कंपन्या 1 लाखास 5,000 ते 8,000 रुपये आकारतात, परंतु आमची संस्था या फंडाद्वारे केवळ 1% निधी घेऊन कर्ज सुरक्षित करते। यावेळी संस्थेचे व्हाईस चेअरमन माननीय हनुमंतराव सपकाळ, सर्व कर्मचारी व अलसंद येथील बहुसंख्य सभासद ग्रामस्थ उपस्थित होते। लक्ष्मण पाटील, 7 स्टार न्यूज, विटा।